सो गाईज आपण मी याच्या आधी 1.1 सॉल्व्ह करून दिलेले आहे. त्यामध्ये काही रूल सांगितले होते, ते रूल मी परत एकदा इथे मेन्शन करतोय. रेडमध्ये बघा मेन्शन करतोय तो. हे रूल मी आधीही सांगितलेले आहेत, परत सांगतोय. इथे तुम्ही बघू शकता की जर अँड मध्ये ह्या साईनला आपण अँड म्हणतो किंवा कॉन्ट्रडिक्शन म्हणतो ओके, त्यावेळी जर दोन्ही ट्रू असेल तर व्हॅल्यू पण काय येते ट्रू. जर ऑर मध्ये दोन्ही फॉल्स असेल तर आन्सर पण काय येणार आहे फॉल्स. त्यानंतर इम्प्लिकेशन मध्ये पहिलं टी आणि नंतर फॉल्स आलं असेल तर आन्सर सुद्धा काय येणार आहे फॉल्स. आणि डबल इम्प्लिकेशन मध्ये जर बोथ ट्रू किंवा बोथ फॉल्स असेल तर त्याचा आन्सर काय असतं ट्रू. बघू शकता तो आता ह्याच रूलचा यूज करून हे सगळं बरोबर येते का बघू शकतो आपण. इथे बघा अँड मध्ये अँड म्हणजे इथे ह्या पोझिशन वरती काय येते ते बघू शकता तुम्ही. हे बघा बोथ ट्रू आलेलं आहे तर त्याचा आन्सर ट्रू आलेलं आहे. बाकी सगळ्यांचा आन्सर काय आलेलं आहे फॉल्स. हे झालं पहिलं. त्याच्यानंतर दुसरं ऑर मध्ये ऑर साठी काय येणार आहे की बोथ आर फॉल्स देन आन्सर इज ऑल्सो फॉल्स. म्हणजे बघा इथे बोथ फॉल्स कुठे लास्ट दोन्ही फॉल्स आहेत तर त्याचा आन्सर सुद्धा काय आलंय फॉल्स. बाकी सगळ्यांचं काय आलेलं आहे ट्रू. म्हणजे दुसराही लॉ इथे ऍप्लिकेबल आहे. तिसरा लॉ काय इम्प्लिकेशनचा की जर पहिले ट्रू आणि नंतर फॉल्स आहे. बघा पहिलं ट्रू आणि नंतर फॉल्स आहे तर त्याचा आन्सर फॉल्स आहे. बाकी सगळीकडे काय आहे ट्रू आहे. ओके, तर हे झालं. त्याच्यानंतर पुढे डबल इम्प्लिकेशन मध्ये बघू शकता तुम्ही जर दोन्ही ट्रू असेल बघा दोन्ही ट्रू आहे दोन्ही सेम म्हणजे दोन्ही ट्रू दोन्ही फॉल्स आहे तर त्यांचा आन्सर ट्रू आहे. बाकी उरलेल्या दोघांचं काय फॉल्स. म्हणजे तुम्हाला फक्त हा टेबल रेडी करायचा आहे, बाकी तुम्हाला जास्त काही नाहीये. तर ह्या टेबलवरतून तुम्ही सगळ्या गोष्टी सांगू शकता. आता काही इम्पॉर्टंट पॉईंट आहेत तेही मी सांगतो की आता काय करायचं असतं. ओके, आता इकडे बघा 3 पॉईंट आहेत. इथे बघू शकतो आपण काय टायटॉलॉजी, नंतर काय असतं कॉन्ट्रडिक्शन आणि काय अँड कॉन्टिजन्सी. आता याच्यात काय असणार आहे टायटॉलॉजी म्हणजे काय असतं जर तुमचं टोटल आन्सर म्हणजे बघा असं फायनल आन्सर जे असतं ते सगळ्या व्हॅल्यू त्याच्या ट्रू आल्या सगळे आन्सर ट्रू आलं तर अशाला काय म्हणायचं असतं टायटॉलॉजी. खरं सांग जर तुमचं सगळे आन्सर फॉल्स मध्ये आलं म्हणजे फायनल आन्सर जे काय आलं ते सगळं फॉल्स आलं तर अशाला काय म्हणणार आहे आपण कॉन्ट्रडिक्शन. आणि जर मिक्स आलं मिक्स म्हणजे काय ट्रू फॉल्स ट्रू किंवा काही असे म्हणजे ह्या दोन्हीपैकी काही नाही आलं तर अशाला काय म्हणतात कंटिजन्सी. कळतंय मी परत सांगतोय नायदर टायटॉलॉजी और कॉन्ट्रडिक्शन असेल तर अशा गोष्टींना काय म्हणतात कॉन्टिजन्सी. हे असतं टायटॉलॉजी, हे असतं कॉन्ट्रडिक्शन आणि ह्याला काय कन्सिडर करतात कंटिजन्सी. ओके, हे सगळ्यांना समजलेले आहेत 3 पॉईंट. तर आपण याच्यावरतूनच एक्सरसाइज सॉल्व्ह करायची आहे. हे रूल खूप इम्पॉर्टंट आहेत. रूल शिवाय आपण टेबल तयार करू शकत नाही. आता बघा ट्रूथ टेबल तयार करायचं याच्या आधी आपण ट्रूथ टेबल तयार केलेलं आहे, इथेही तयार करायचं आहे. आता इथं पी आहे, पीचे 3 व्हॅल्यू काय असतात 2 फॉल्स ते 2 ट्रू 2 फॉल्स नंतर 1 ट्रू 1 फॉल्स 1 ट्रू 1 फॉल्स. आता इम्प्लिकेशनचा थर्ड रूल बघू शकता तुम्ही काय टी आणि एफ आलं तरच एफ, बाकी सगळीकडे काय असतं ट्रूच असतं. म्हणजे मग सेकंड पोझिशनला एफ येणार आहे, बाकी सगळीकडे काय येणार आहेत व्हॅल्यू ट्रू येणार आहे. त्यानंतर आता बघू शकता इथे मध्ये काय आलेलं आहे, इथे मध्ये आलेलं आहे डिसजंक्शन. आता डिसजंक्शन आल्यावरती काय करतात इथे बघा रूल नंबर 2 बघू शकता तुम्ही. इथे रूल नंबर 2 मध्ये काय दिलेलं आहे इथे की जर सॉरी डिसजंक्शन नाही अँड आहे, अँड म्हणल्यावरती काय झालं कंडेन्शन. कंजंक्शन म्हणजे काय असतं समजा दोन्ही व्हॅल्यू ट्रू आहेत तर आन्सर पण ट्रू असतं. म्हणजे आता बघा आता कुठल्या दोन व्हॅल्यू आहेत हे पण समजून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. हे बघा त्यांनी पहिली व्हॅल्यू आपल्याला हा टेबल घ्यायचा आहे, पहिला पूर्ण हा टेबल कन्सिडर करायचा आहे आपल्याला. त्यानंतर दुसरा कुठला टेबल आहे क्यूचा म्हणजे हा टेबल आहे. तर पहिल्यांदा हा आणि नंतर हा कन्सिडर करायचा आहे आपल्याला. नीट समजून घ्या, हा पॉईंट समजणं गरजेचं आहे. तर आता काय करणार आहे दोघांमध्ये अँड आहे, अँड म्हणजे दोन्ही ट्रू असेल तर ट्रू. बघा दोन्ही ट्रू आहे तरच आन्सर याचं काय येणार आहे ट्रू. इथे सुद्धा दोन्ही ट्रू आहे तर ट्रू, बाकी दोन ठिकाणी काय येणार आहे फॉल्स येणार आहे. आय होप सगळ्यांना हे समजलंय. पहिल्यांदा ह्याला कन्सिडर करतात, ह्याला ए म्हणा ह्याला बी म्हणा आणि दोन्ही काय म्हणणार आहे ए अँड बी दोन्ही कशाने जॉईंट आहे अँड नी. त्यामुळे आपल्याला आन्सर हे मिळालेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण
आता याच्या पुढे काय करायचं बघू शकता तुम्ही. आता ह्याचं पूर्ण जे आन्सर आलेलं आहे म्हणजे हे पूर्ण आणि त्या बरोबर कुठलं घ्यायचं आपल्याला बघू शकता पी. पी म्हणजे ही पूर्ण व्हॅल्यू. तर ह्या दोघांचं आपल्याला इम्प्लिकेशन काढायचं. इम्प्लिकेशन काय असतं, पहिलं टी. आता नेहमी लक्षात ठेवा ह्याला पहिलं घ्यायचंय आणि ह्याला दुसरं घ्यायचं. म्हणजे जर पहिली व्हॅल्यू ट्रू आणि दुसरी व्हॅल्यू फॉल्स असेल तरच आन्सर फॉल्स येणार आहे. बघा पहिली व्हॅल्यू ट्रू दुसरी व्हॅल्यू, इथे पण पहिली व्हॅल्यू ट्रू दुसरी व्हॅल्यू ट्रू, म्हणजे याचा आन्सर काय येणार आहे, ट्रूच येणार आहे. त्यानंतर बघा पहिली फॉल्स आहे म्हणजे पण ट्रूच येणार आहे. आता इथे पहिली ट्रू, आता इथं समजून घेणं खूप गरजेचं आहे. पहिली ट्रू आणि नंतरची काय फॉल्स आहे. पहिली ट्रू आणि नंतर फॉल्स आलं, बघा पहिली ट्रू आणि नंतर फॉल्स आलं तर याचा आन्सर काय येणार आहे, फॉल्स येणार आहे. आणि इथे पण काय येणार आहे, ट्रू. आता तुम्ही बघू शकता हे तुमचं फायनल आन्सर झालं. हे रफ करतो, हे तुमचं फायनल आन्सर. आय होप सगळ्यांना हे समजलेलं आहे की मी करतोय का. ठीक आहे, पहिला क्वेश्चन झाला. दुसऱ्या क्वेश्चन मध्ये बघू शकता तुम्ही काय, इथे सुद्धा आपल्याला तेच करायचं आहे. काय करणार आहे, व्हॅल्यू पहिल्या दोन ट्रू नंतर दोन फॉल्स, ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स. निगेशन ऑफ पी म्हणजे पीचं बघा ट्रू आहे, ट्रूचं काय बनणार आहे मग इथे फॉल्स बनणार आहे, फॉल्स. फॉल्स, याचं पण फॉल्स, ट्रू आणि ट्रू. आता इथे काय दिले, पी अँड निगेशन ऑफ मायनस क्यू. आता खरं तर इथे निगेशन ऑफ मायनस क्यू पाहिजे असतं होतं, आपण हे चेंज करून घेऊया कारण की ते चुकून झालं माझ्याकडून. इथे काय करणार आहे आपण, निगेशन ऑफ क्यू काढायचं आपल्याला. निगेशन ऑफ क्यू, निगेशन ऑफ क्यू म्हणजे काय, ट्रूचं फॉल्स नंतर ट्रू परत फॉल्स, इथे काय ट्रू. आणि आपल्याला पी अँड निगेशन ऑफ क्यू. आता पी कुठे बघू शकता तुम्ही, इथे पी आहे आणि हे निगेशन ऑफ क्यू आहे. दोघांनी अँडनी जॉईन केले, बघा अँडनी जॉईंट असेल तर आन्सर काय येतं, अँडनी जर जॉईंट असेल तर बोथ ट्रू असेल तर आन्सर ट्रू असतं. तर बघू शकता तुम्ही डायग्राम मध्ये बोथ ट्रू आहे का, नाही, पहिलं ट्रू आणि फॉल्स आहे म्हणजे काय येणार आहे फॉल्स. ट्रू ट्रू आहे तर ट्रू येणार आहे, फॉल्स फॉल्स आहे तरी पण फॉल्सच येणार आहे आणि याचं सुद्धा काय येणार आहे, फॉल्स येणार आहे. हे झालं. आता पुढे त्याच्यानंतर पुढे काय सांगितलं, इम्प्लिकेशन. इम्प्लिकेशन मध्ये काय असतं, पी आणि क्यू मध्ये टी आणि एफ असेल तरच एफ. म्हणजे बघा इथे टी आणि एफ फक्त इथे आहे, टी आणि एफ जर इथे असेल तर याचं सुद्धा आन्सर काय येणार इथे एफ, बाकी सगळ्या ठिकाणी काय येणार आहे ट्रू. तर हे डबल इम्प्लिकेशन आहे. आता दोन व्हॅल्यू कुठले, ह्याला मी ए कन्सिडर करतो आणि ह्याला बी. बघा इथं हे ए इथं बी आणि दोन्ही कशाने जॉईंट आहे, डबल इम्प्लिकेशन. जर डबल इम्प्लिकेशननी जॉईंट असेल तर इथं तिसरा रोल आहे, बोथ सेम असेल तर ट्रू. बघा बोथ सेम कुठेच नाहीये तर याचा सगळ्याचा आन्सर काय येणार आहे, फॉल्स. संपलं. हा झाला क्वेश्चन नंबर 2. क्वेश्चन नंबर 3 इकडे जाऊया आपण. आता इथं पी क्यू आर तीन व्हॅल्यू आहे. तीन व्हॅल्यू असल्यावर काय करायचं हे समजून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. पी 4 वेळा द्यायचं आणि फॉल्स सुद्धा किती वेळा देणार आहे आपण, 4 वेळा देणार आहे. हे सुद्धा ट्रू दोनदा द्यायचं, फॉल्स दोनदा द्यायचं, ट्रू दोनदा फॉल्स दोनदा. आता टी एफ टी एफ टी एफ अँड टी एफ. आता अँडनी जॉईन केले, आता अँडनी जॉईन केलं याचा आन्सर बघू शकता तुम्ही काय, ते अँडनी जॉईन केलं असेल तर बोथ ट्रू असेल तरच आन्सर ट्रू आहे. तर बघू शकता बोथ, आणि फक्त आपल्याला पी आणि क्यूचं बद्दलच बोलायचं. पी आणि क्यू म्हणजे फक्त ह्या दोघांबद्दलच बोलायचं. तर पी आणि ट्रू असेल तर काय येणार, ट्रू ट्रू असेल तर ट्रू, परत इथे ट्रू, इथे काय येणार आहे फॉल्स, इथे काय येणार आहे फॉल्स, इथे सुद्धा फॉल्स, इथे सुद्धा फॉल्स, फॉल्स फॉल्स अँड फॉल्स. आता क्यू आणि आर, आता क्यू आणि आर म्हणल्यावरती हे चेंज होणार. आता चेंज होऊन कुठे येणार आहे ते ह्या दोघांमध्ये. आता याच्यासाठी बघू शकता तुम्ही काय, ऑरनी म्हणजे सेकंड नंबरचा. सेकंड नंबर साठी काय फॉर्म्युला आहे बघू शकता तुम्ही, जर बोथ फॉल्स असेल तर आन्सर फॉल्स. आता टेबल मध्ये बघू शकता बोथ फॉल्स कुठे, पहिलं ट्रू ट्रू आहे तर ट्रूच येणार, हे पण ट्रूच येणार, हे पण ट्रू येणार, हे पण ट्रू आहे, नाही बोथ फॉल्स आहे इथे. तर बोथ फॉल्स म्हणल्या इथेही आन्सर काय येणार आहे फॉल्स. हे ट्रू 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 आणि अगेन काय येणार आहे. आता ह्याला ए आणि बी कन्सिडर करावं लागेल आपल्याला. पहिलं ए
दुसरं काय असणार आहे बी. तर आता ह्या दोघांचं डबल इम्प्लिकेशननी जॉईंट आहे. डबल इम्प्लिकेशननी जॉईंट असेल तर डबल इम्प्लिकेशनचा लॉ आहे आपला, बोथ सेम असेल तर आन्सर असणार आहे ट्रू. आता तुम्ही बघू शकता बोथ सेम कुठले दोन घेतोय आपण हे खूप इम्पॉर्टंट आहे. आपण हे दोन आता यूज करणार आहे. तर या दोन मध्ये बघू शकता तुम्ही पहिले बोथ सेम आहेत म्हणजे ट्रू येणार, नंतर पण सेम आहेत इथे ट्रू येणार, इथे नाहीये फॉल्स, इथे ट्रू, फॉल्स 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 आणि इथे काय येणार आहे ट्रू. संपलेला आहे क्वेश्चन, एवढाच आहे आपला क्वेश्चन. ठीक आहे, सगळ्यांना टेबल काढलेला आहे, कसं केलेलं आहे. नेक्स्ट टेबलकडे जाऊया आपण, क्वेश्चन नंबर 5. तर क्वेश्चन नंबर 5 मध्ये इथेच करणार आहे आपण. पहिल्या व्हॅल्यू लिहून घेणार, ट्रू ट्रू फॉल्स फॉल्स, ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स. निगेशन ऑफ पी म्हणजे यफ यफ, ट्रू ट्रू. हे पण काय येणार आहे फॉल्स ट्रू फॉल्स ट्रू. निगेशन म्हणजे त्याच्या अपोजिट करायचं, जे क्यू असेल त्याच्या अपोजिट. आता बघा काय दिलेले हे समजून घेणे इम्पॉर्टंट आहे. पी अँड निगेशन ऑफ क्यू, पी इथे निगेशन ऑफ क्यू इथे, ह्या दोघांचं काय करायचं आहे ऑरने जॉईन करायचं. ऑरचा फॉर्म्युला काय, बोथ फॉल्स असल्यावरती फॉल्स. बघा तुम्ही बोथ फॉल्स जिथे असेल तिथेच फक्त काय देणार आहे आपण फॉल्स, इथे ट्रू झालं. पुढे आता काय करायचं, इथे बघू शकता इथे क्यू, हे खूप इम्पॉर्टंट. ह्याला आपण घेणार फर्स्ट आणि त्यानंतर त्यांनी क्यू दिलेला आहे, क्यू म्हणजे इथे हा फर्स्ट आहे हा सेकंड आहे. हा वे नेहमी लक्षात ठेवायचा, नाहीतर चुकणार तुमचं. काय दिलंय अँडनी जॉईन केलंय, अँडचं काय असतं बोथ ट्रू असेल तर ट्रू. बघा पहिलेच आहे मग ट्रू फॉल्स फॉल्स अँड अगेन फॉल्स झालं. ओके, आता पुढे ह्या पूर्ण याला आता निगेशन ऑफ पी दिले त्यांनी. निगेशन ऑफ पी कुठे बघू शकता तुम्ही, निगेशन ऑफ पी इथे आणि दुसरं कुठलं आन्सर आहे हे पूर्ण, बघा इथे आहे ना सेम. बरं, आता ह्या दोघांचं काय करायचं आपल्याला दिलेलं आहे, दोन्ही कशाने जॉईन केलेले आहेत, दोन्ही अँडनी जॉईन केले. अँड काय बोथ ट्रू असेल तर ट्रू. बघू शकता तुम्ही आता आहेत का, पहिलं तर नाही आहे म्हणजे फॉल्स, दुसरंही नाही आहे म्हणजे फॉल्स, तिसरंही नाही आहे आणि चौथंही नाही, सगळे काय आलं फॉल्स. झालेलं आहे क्वेश्चन, सगळ्यांना समजलंय. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 6. परत तेच पहिले व्हॅल्यू लिहून घेणे गरजेचं आहे. ट्रू ट्रू फॉल्स फॉल्स, ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स. निगेशन तयार करायचं, निगेशन म्हणजे फॉल्स फॉल्स ट्रू ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स ट्रू. आता काय केलं इथं निगेशन, इथं बघू शकता तुम्ही हे दोघांचा यूज केलाय, बट दोघांमध्ये इम्प्लिकेशन, तर इम्प्लिकेशनचा रूल इथे आहे. इम्प्लिकेशन काय असेल टी एफ असेल तर एफ. आता बघू शकता तुम्ही इथं टी एफ कुठे आहे, फक्त इथंच आहे, तर इथे एफ देणार, बाकी सगळे ठिकाणी काय येणार आहे ट्रू येणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट. आता याच्यानंतर काय सांगितलं, निगेशन ऑफ क्यू इम्प्लिकेशन म्हणजे याचं उलट करायचं, म्हणजे पहिल्यांदा क्यू घेणं गरजेचं आहे. परत सांगतो, पहिल्यांदा क्यू आणि नंतर काय घ्यायचं आपल्याला पी घ्यायचं आहे. ह्याला फर्स्ट म्हणणार आहे, ह्याला टू. मग अशा वेळेस काय करणार आहे, व्ही बघू शकतो तुम्ही इथे काय आहे, आणि इम्प्लिकेशन, इम्प्लिकेशन म्हणजे तेच टी एफ असेल तरच एफ. म्हणजे काय करणार आहे बघू शकता टी एफ, बघा एफ आहे पहिला म्हणजे नाही याचा काही संबंध नाही, जिथं पहिला एफ येणार तिथं ते संपलं, मग तिथे काय येणार आहे ते ट्रू आन्सर येणार. बघा टी एफ आलं म्हणजे एफ, इथे पण काय आलं एफ, इथे पण सॉरी इथे काय आलं ट्रू आणि ट्रू. पहिला एफ नंतर ट्रू, हे इकडून इकडे जाणं गरजेचं आहे, समजून घ्या. ओके, नेक्स्ट लास्ट वाला. आता काय घेणार आहे इथे, याला कन्सिडर करणार आहे ए, याला कन्सिडर करणार आहे बी. बघा ए आणि बी दोन्हीच्या मध्ये काय आहे अँड. आता याच्यामध्ये अँडनी जॉईन आहे म्हणजे बघू शकता तुम्ही अँडचं काय बोथ ट्रू असेल तर ट्रू. बघा बरं आता बोथ ट्रू आहे तर ट्रू येणार, हे फॉल्स फॉल्स आणि इथे काय येणार आहे ट्रू. संपलेलं आहे क्वेश्चन. आय होप सगळ्यांना हा क्वेश्चन समजलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. हे बघा बऱ्यापैकी सगळेच क्वेश्चन मी देतोय, आय होप तुम्ही पॉज करून तुम्ही सॉल्व्ह करून फक्त आन्सर बघितले तर चालेल. ट्रू ट्रू फॉल्स
फॉल्स फॉल्स, इथे पण येणार आहे ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स. निगेशन ऑफ पी म्हणजे काय, एफ एफ ट्रू ट्रू. आता इथे काय सांगितले, पहिला क्यू. आता हेही समजून घेणे गरजेचं आहे. पहिला क्यू आहे, नंतर कोण आहे, पी. हे बघा मी इथे बाजूला दाखवतो वाटलंच तर. जर मी ब्ल्यू कलर म्हणतोय तर ते 1 आहे, आणि इथं ग्रीन कलर म्हणतोय तर ते 2 आहे. तर बघा आता पहिलं क्यू, तर इथे आणि दोन्ही कशाने, इम्प्लिकेशन आहे मध्ये. इम्प्लिकेशन म्हणजे बघू शकता रूल नंबर 3 मध्ये काय दिले, टी एफ असेल तरच एफ. मग आपल्याला पहिला क्यू बघायचा आहे. क्यू आहे ना पहिला, म्हणजे क्यू पासून सुरुवात करायचं. क्यूच्या मध्ये कुठे कुठे टी आहे बघा, पहिल्यांदा टी एफ आहे नाही, मग याचा आन्सर काय येणार आहे, ट्रूच येणार आहे. इथे पहिलं फॉल्स नाही, इथे टी एफ आलं म्हणजे फॉल्स, एफ येणार, आणि एफ एफ म्हणजे इथे सुद्धा काय येणार, ट्रू. आता पुढे बघू शकता तुम्ही आपल्याला काय दिलेलं आहे त्यांनी. हे बघा आता पुढे काय दिलेलं आहे त्यांनी आपल्याला, निगेशन ऑफ पी. निगेशन ऑफ पी म्हणजे हा, आणि काय दिलेलं आहे, पी सॉरी क्यू. आणि दोघांमध्ये इम्प्लिकेशनचं साईन. इम्प्लिकेशनचं साईन असेल तर काय करतो आपण, सॉरी डबल इम्प्लिकेशन आहे. डबल इम्प्लिकेशन म्हणजे बोथ सेम असेल तर ट्रू येणार आहे. बघू शकता तुम्ही बोथ ट्रू आहे का कुठे, नाही इथे फॉल्स, हा इथे ट्रू येणार, इथे पण ट्रू येणार, इथे काय येणार, फॉल्स. लास्ट लास्टचं काय करणार आहे बघा तुम्ही, इथे येणार, ह्याला म्हणणार आहे ए, ह्याला काय म्हणणार आहे बी. दोघांमध्ये ऑर आहे म्हणजे ए ऑर बी. ऑरचं बघू शकतो तुम्ही इथे काय दिले, बोथ एफ असेल तर आन्सर पण काय येणार आहे, एफ. बघा तुम्ही इथे बोथ एफ कुठेच नाही, तर सगळ्याचा आन्सर काय येणार आहे, ट्रू. संपलेला आहे क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 8. इथेच आता 3 पी क्यू आर आले म्हणजे 4 वेळा टी लिहिणार आहे इथे आपण पहिल्यांदा, नंतर 4 वेळा एफ. आता दोनदा टी टी एफ एफ, टी टी एफ एफ. तर एकदा टी एफ पी एफ, टी एफ पी एफ. आता बघू शकता तुम्ही पहिल्यांदा काय दिलेलं आहे, क्यू दिलेलं आहे. पहिला क्यू दिलेला आहे आणि नंतर काय दिलेलं आहे, आर. दोन्ही इम्प्लिकेशनने जॉईंट आहेत. दोन्ही इम्प्लिकेशनने जॉईंट आहेत. इम्प्लिकेशन म्हणजे रूल नंबर 3. रूल नंबर 3 म्हणजे टी एफ असेल तर एफ. बघू शकता तसं आहे का, पहिलं नाही आहे म्हणजे ट्रू ट्रू, इथे पण ट्रू, इथे पण ट्रू ट्रू. आता टी एफ आलं, हे बघा टी एफ आल्यामुळे त्याचा आन्सर किती येणार आहे, एफ. बाकी सगळीकडे काय येणार आहे. आता पी आणि क्यू, आता तुम्ही बघू शकता, आता पी आणि क्यू काढायचं आपल्याला. पी अँड क्यू, पी आणि क्यू कशाने जॉईंट आहे, एननी जॉईंट आहे. तर एननी जॉईंट असल्या ती पहिला रूल आहे, बोथ ट्रू देन ट्रू. बघा बोथ ट्रू म्हणजे टी टी, इथे एफ इथे एफ, बाकी सगळीकडे काय येणार आहे आता, एफ. नेक्स्ट आता काय करणार आहे बघू शकता. आता आपल्याला कुठले दोन घ्यायचे हेही समजून घेणं खूप गरजेचं आहे. क्वेश्चन मध्ये मी नीट लिहिलेलं आहे. हे बघा आता काय करणार आहे, इथे पी, पी म्हणजे पहिला, इथे बघा हा पी आणि त्याच्याबरोबर काय क्यू आर म्हणजे हा, याच्यामध्ये इम्प्लिकेशनने जॉईंट आहे. इम्प्लिकेशननी जॉईंट आहे म्हणजे बघू शकता तुम्ही इम्प्लिकेशनचं रूल नंबर 3 काय आहे. रूल नंबर 3 नुसार काय, टी एफ आले तर एफ. बघा इथे नाही आहे, इथे नाही, इथे आलं म्हणजे एफ. इथे पण आहे म्हणजे इथे पण काय येणार आहे, एफ एफ टी एफ एफ, आन्सर आली. ठीक, आता तुम्ही बघू शकता काय दिले. आता हे मी कसं करतो हे पण समजून घ्या. मी क्वेश्चन नुसार जातोय. क्वेश्चन म्हणजे काय बघा, इथं पी आहे, हे बघा इथे मी कम्पेअर करून पहिलं आणलेलं आहे, दुसरं म्हणजे इथे, आणि दोघांचे डबल इम्प्लिकेशन म्हणजे पूर्ण क्वेश्चन. त्यामुळे मी काय करतोय ते मी आधीच टेबल तयार करून घेतले की वेळ वाचेल आणि तुम्हाला समजेल. त्यानंतर अँडनी जॉईंट आहेत. आता अँडनी जॉईंट, आता बघा हे कुठले कुठले दोन यूज केलेत हेही समजून घ्या. हे बघा पहिला कुठला आहे, अँड. अँड म्हणजे हा आहे पी एन क्यू, आणि त्याला कोण आहे, आर. आर म्हणजे ही व्हॅल्यू आहे, आर ची व्हॅल्यू ही.
तर आता पहिलं हा आहे आणि नंतर हा आहे. ठीक, मग आता बघू शकता तुम्ही हे फर्स्ट हे काय सेकंड. ठीक, दोन्ही इम्प्लिकेशननी जॉईन आहे म्हणजे टी एफ आलं तरच एफ. बघा टी एफ आलं एफ ट्रू ट्रू, मग आता सगळीकडे काय येणार आहे ट्रूच येणार आहे. का आता पहिला एफ आहे, बघा तुम्ही सगळीकडे काय दिलेलं आहे एफ. एफ आला की विषय तिथंच संपतो म्हणजे ट्रू येणार. नेक्स्ट आता त्यात लास्ट साठी काय बघायचं आपल्याला, हे पूर्ण व्हॅल्यू आणि त्याबरोबर दुसरी व्हॅल्यू कुठली आहे, ही पूर्ण व्हॅल्यू. ओके, आता यांचे हे दोन्ही कशाने जॉईंट आहेत बघू शकता तुम्ही, डबल इम्प्लिकेशनने जॉईंट आहे. कशाने जॉईंट आहे, डबल इम्प्लिकेशन. आता डबल इम्प्लिकेशनने जॉईंट आहे म्हणजे डबल इम्प्लिकेशनचा रूल नंबर हा, बोथ ट्रू असेल तर काय असणार आहे ट्रू. बघू शकता तुम्ही बोथ ट्रू आहे, बघा इथे बोथ सेम म्हणजे बोथ ट्रू किंवा बोथ काय असणार एफ पाहिजे. बघा इथे पण नाही म्हणजे इथे फॉल्स येणार इथे. इथे काय येणार आहे फॉल्स. इथे पण काय येणार आहे फॉल्स फॉल्स फॉल्स. इथे ट्रू, इथे पण फॉल्स, इथेही फॉल्स. संपलेलं आहे क्वेश्चन. नेक्स्ट तुम्हाला असं वाटतं 10th आणि 9 आणि 10 तुम्ही करावं, मी टेबल केलेले आहेत, तुम्ही नंतर स्क्रीनशॉट घेऊन सॉल्व्ह करू शकता रूल यूज करून. क्वेश्चन नंबर 9 आणि क्वेश्चन नंबर 10 तुम्ही करायचे. बघा पी ए हा क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन तुम्ही करावं सॉल्व्ह असं मला वाटतं. मी टेबल तयार करून दिलेले आहेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 2 कडे जाऊया. आता काय करायचं आहे, आता आपल्याला सेम काही वेगळं करायचं नाही, फक्त इक्विलिब्रियम मध्ये दाखवायचं. इक्विलिब्रियम मध्ये दाखवायचं म्हणजे काय, ही व्हॅल्यू आणि इकडची व्हॅल्यू एकमेकांना इक्वल हे प्रूव्ह करायचं. सेम तीच मेथड. आता पहिली व्हॅल्यू काय, निगेशन ऑफ पी अँड क्यू, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला पी आणि क्यू तर लिहावंच लागेल कंपल्सरी, ते लिहून घेऊया. ट्रू ट्रू एफ एफ, नंतर टी एफ पी एफ. निगेशन ऑफ पी म्हणजे पीच्या इनवर्स उलट, पीच्या उलट काय असणार आहे, पहिली व्हॅल्यू असणार आहे फॉल्स, अगेन फॉल्स, ट्रू ट्रू. त्यानंतर ऑर नाही आहे, ऑर म्हणजे व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे रूल्स काय तिथे बघू शकता तुम्ही, हवं असेल तर बोथ एफ असेल तर काय असणार आहे एफ. मला असं वाटतं सगळ्यांनी रूल आता पाठ केलेच असतील, बट तरी फॉल्स म्हणजे आता बघा बोथ फॉल्स कुठे आहे, पी आणि क्यू मध्ये ऑरचं सांग बोथ फॉल्स. फॉल्स म्हणजे काय लास्ट वाला, म्हणजे इथे फक्त फॉल्स येणार आहे, बाकी सगळीकडे काय व्हॅल्यू येणार आहे. त्यानंतर निगेशन ऑफ पी, निगेशन ऑफ पी म्हणजे इथे आणि क्यू म्हणजे ही व्हॅल्यू, ह्या व्हॅल्यू. आता ह्या दोघांमध्ये बघू शकता तुम्ही अँडनी जॉईन केलेले, मग अँडनी जॉईन केलेलं ते यांचे आन्सर काय येते. अँडनी केल्यावरती काय असतं, बोथ ट्रू असेल तर ट्रू, एकाच ठिकाणी आहे इथे ट्रू, बाकी सगळीकडे काय येणार आहे फॉल्स. ओके, लास्ट म्हणजे इकडचा आता एल एच एस निघाला आपल्याला. बघा हे आपण प्रूव्ह केलंय, आता इकडचं प्रूव्ह करतो. तर बघू शकता त्यात काय करायचं आपल्याला, त्यात आपल्याला प्रूव्ह करायची ही पहिली व्हॅल्यू, ह्याला ए कन्सिडर करायचं आपण, आणि निगेशन ऑफ पी म्हणजे बी हे कन्सिडर करायचं. बघा ए बी आणि दोन्ही अँडनी जॉईंट आहे, अँडनी म्हणजे बोथ ट्रू असेल तर ट्रू. तर तुम्ही बघूनही करू शकता काय येणार आहे, बोथ ट्रू, फक्त इथे आहे तर ट्रू, बाकी सगळीकडे काय असणार आहे फॉल्स. आता आहेत का दोन्ही सेम, बघू शकता तुम्ही इथे ह्या दोन व्हॅल्यू सेम हवे, ट्रूला ट्रू आहे फॉल्सला फॉल्स आहे, ट्रूला ट्रू आहे फॉल्सला फॉल्स आहे, म्हणजे आपण एकदम बरोबर म्हणजे काय लिहू शकतो, एल एच एस इज इक्वल टू आर एच एस, हेन्स प्रूव्ह. त्याचाच क्वेश्चन नंबर 2 आहे. आय होप तुम्ही व्हिडिओ पॉज करून सॉल्व्ह करता मग बघता. इकडे बघा परत तेच ट्रू ट्रू फॉल्स फॉल्स, टी एफ टी एफ, निगेशन ऑफ पी म्हणजे एफ एफ, ट्रू ट्रू. आता ऑरनी जॉईन केले, ऑरनी म्हणजे काय येणार आहे, ऑर साठी काय मग अशी सांगितलं की टी एफ असेल तरच एफ असतं, सॉरी दोन्ही एफ असेल तरच एफ असतं, मग इथे लास्ट ठिकाणी एफ, बाकी सगळीकडे काय येणार आहे ट्रूच येणार आहे. आता याचं निगेशन म्हणजे याचं उलट असणार आहे एफ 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 आणि लास्ट किती असणार आहे टी.
हे इकडचं. हे बघू शकता हे कुठून केलं बघा. क्वेश्चन नंबर 2 इथे या क्वेश्चन नंबर 2 ची पहिली व्हॅल्यू आपण केलेली. आता आपल्याला कुठली काढायची आहे? ही सेकंड नंबरची. सेकंड नंबरची निगेशन ऑफ पी अँड क्यू. बघा इथे निगेशन ऑफ पी अँड क्यू. तर निगेशन ऑफ पी अँड क्यू कसं काढणार आहे? निगेशन ऑफ पी अँड क्यू. बघा निगेशन ऑफ पी म्हणजे व्हॅल्यू आहे ही अँड क्यू म्हणजे व्हॅल्यू आहे ही. आता ही व्हॅल्यू कशी काढणार आहे बघू शकता तुम्ही. पहिल्यांदा अँड ए म्हणजे बोथ ट्रू असेल तर ट्रू. बघा बरं बोथ ट्रू कुठे? फक्त इथेच आहे, तिथेच ट्रू येणार आहे. बाकी सगळी व्हॅल्यू काय येणार आहे? फॉल्स. आता व्हॅल्यू काय दिलेली बघा पहिलं. आता हे टोटल काढायचं आपल्याला इथनं इथपर्यंत. बघू शकता तुम्ही मेन क्वेश्चन मध्ये बघा. मेन क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? ही पूर्ण व्हॅल्यू काढायची आणि ती निगेशन ऑफ पीच्या बरोबर आहे का बघायची. तर पहिल्यांदा पूर्ण व्हॅल्यू काढूया आपण. बरं आता पूर्ण व्हॅल्यू कशी काढणार आहे? ह्याला आपण ए कन्सिडर करणार आहे, ह्याला आपण बी कन्सिडर करणार आहे. इथं जसं लिहिलेलं आहे मी ए बी आणि दोघांमध्ये ऑर. ऑरची व्हॅल्यू इथे बघू शकता एफ असेल तर एफ. तर इथे कुठे कुठे एफ येत आहे बघू शकते. इथे एफ येणार आहे, इथे पण एफ येणार आहे, इथे टू येईन आणि इथे सुद्धा काही येईल टू. तर हे कम्पेअर कुणा करायचं आहे? की जे आपलं फायनल आन्सर आलेलं आहे ते कम्पेअर निगेशन ऑफ पी बरोबर करायचं. तर बघू शकता तुम्ही आहे का? तुम्ही नीट बघितलं तर दोन्ही आन्सर एकदम बरोबर आहे, म्हणजे इक्विलिब्रियम मध्ये प्रूव्ह होतं. आय होप सगळ्यांना समजलं. आता नेक्स्ट क्वेश्चन जाऊया. क्वेश्चन नंबर 3. क्वेश्चन नंबर 3 कडे आपण स्टार्ट करूया. आता बघा इथे ट्रू ट्रू ते फॉल्स, सॉरी दोनदा दोनदा ट्रू दोनदा फॉल्स, पी एफ पी एफ. आता ऑर आहे. ऑर मध्ये बघू शकता तुम्ही काय सेकंड बोथ एफ देन एफ म्हणजे लास्ट वाल्याच्या इथे एफ, बाकी सगळ्या ठिकाणी काय येणार आहे? ट्रू. त्यानंतर अँड म्हणजे बोथ ट्री असेल तर जर बोथ ट्रू असेल तर ट्रू, बाकी सगळीकडे काय येणार आहे? फॉल्स. त्यानंतर याचं निगेशन म्हणजे काय येणार आहे? आता याचं एफ टी टी टी. आता नेक्स्ट बघा तुम्ही क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला. म्हणजे पहिल्यांदा निगेशन म्हणजे ह्याला मी ए कन्सिडर करणार आहे, त्यानंतर हे बी, याला बी कन्सिडर करणार आहे. म्हणजे ए आणि बी त्या दोन्ही कशामध्ये जॉईंट आहेत? एन. मार्क करतो मी. याला ए कन्सिडर करतो आपण आणि याला बी कन्सिडर करतो. दोन्ही एन ने जॉईंट आहेत तर दोन्ही टी असेल तर टी पाहिजे. इथे एफ, इथे टी येणार आहे, इथे टी येणार आहे, इथे काय येणार आहे? एफ. आता बघा याचं निगेशन म्हणजे ट्रू फॉल्स फॉल्स आणि ट्रू. जे जे झालेले मी ते रफ करतो. ओके लास्ट काय? इम्प्लिकेशन डबल इम्प्लिकेशनचं काय असतं? बोथ सेम आले तर ट्रू. तर बघा बोथ सेम येत आहे का? हे बघा बोथ ट्रू आहे, तर याचा आन्सर काय येणार आहे? ट्रूच येणार आहे. त्यानंतर यफ यफ लास्ट वाला बघू शकता बोथ यफ आहे, तर याचा आन्सर काय येणार आहे? ट्रू. तर इथे तुम्ही कम्पेअर केलं तर कळेल तुम्हाला बोथ एफ टी टी एफ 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 टी टी, म्हणजे हे सगळं काय आलेलं आहे? सेम. आय होप सगळ्यांना समजलेलं आहे की कसं करायचं आहे. तर क्वेश्चन नंबर 4 हा तुम्ही करावा असं वाटतंय मला, कारण की सेम आहे. मी टेबल काढूनही दिलेलं आहे, तुम्ही करावं. क्वेश्चन नंबर 5 तुम्हीच करावा. ह्यातले जेवढे क्वेश्चन आहेत तेवढे तुम्ही करा. मी क्वेश्चन नंबर 9 घेतोय. 9 आणि 10 मी सॉल्व्ह करून देतो. हे बघा आता काय लिहिणार आहे आपण इथे? ट्रू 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 फॉल्स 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 फॉल्स. इथे येणार आहे दोनदा ट्रू दोनदा फॉल्स, दोनदा ट्रू दोनदा फॉल्स. त्यानंतर टी एफ टी एफ टी एफ टी एफ. आता ऑर आहे. ऑरचं काय मिनिंग आहे बघू शकता की बोथ एफ देन एफ. बघा आता तुम्ही बोथ एफ कुठे कुठे? बघा बोथ एफ सगळ्यात लास्ट आहे आणि इथे सुद्धा आहे, अजून कुठे नाही आहे. ह्या दोन्ही ठिकाणी काय येणार आहे? फॉल्स, बाकी सगळीकडे ट्रू. आता यांचं निगेशन म्हणजे यफ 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 आणि लास्टला ट्रू. आता ए आणि बी
म्हणजे आपण ह्याला ए कन्सिडर करूया, ह्याला बी कन्सिडर करूया. सॉरी, चुकून उलट लिहिलं. ह्याला ए कन्सिडर करूया आणि ह्याला बी कन्सिडर करूया. ए आणि बीच्या मध्ये काय दिले त्यांनी, ऑर. तर ऑर मध्ये काय असतं, दोन्ही एफ ते एफ. बघू शकता तुम्ही कुठे एफ आहे, इथे एकाही ठिकाणी दोन्ही एफ नाही आहेत. म्हणजे काय येणार, इथे आपल्या सगळ्याच्या सगळ्या व्हॅल्यू ह्या तीच येणार आहेत. लास्ट आता हे जे काही पूर्ण आन्सर आलं त्याला अँड कोण करणार आहे, आर. म्हणजे हे जे आपलं फायनल आन्सर आलेलं ते आणि आर यांच्यामध्ये काय करणार आहे, आपण अँड लावणार आहे. मग अँडचं आन्सर असतं बोथ ट्रू देन ट्रू. तर बघा बोथ ट्रू कुठे आहे, पहिलेचं आन्सर बोथ ट्रू आहे म्हणजे ट्रू. इथे यफ ट्रू, यफ ट्रू, यफ ट्रू, यफ हे आन्सर आलेलं. आता हे कम्पेअर आर बरोबर करायचं म्हणजे लास्ट आणि हे आर बरोबर कम्पेअर करायचं. बघू शकता तुम्ही कुठे कुठे आहे का सेम. आर तुम्ही मार्क केलेलाच आहे आणि हा लास्ट, हे दोन्ही एकमेकांना सेम आले तर आपला आन्सर बरोबर आहे. तर एकदम परफेक्ट आन्सर आपलं बघू शकतो तुम्ही. हे झाला क्वेश्चन नंबर 9. तर क्वेश्चन नंबर 10 कडे जाऊया. क्वेश्चन नंबर 10 तुम्ही क्वेश्चन बघून करा, जसं मी करतोय. मी आधीच टेबल तयार करून घेतलेले, तुम्हाला नंतरही तयार करायला लागू शकतो, तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर पी आणि क्यू. तर पी आणि क्यू काय करणार आहे, टी टी एफ एफ, याचं पण टी एफ टी एफ. निगेशन ऑफ पी म्हणजे एफ एफ टी टी, नंतर एफ टी एफ टी. डबल इम्प्लिकेशन म्हणजे काय असतं की बोथ आर सेम देन एफ. आणि पी आणि क्यू आहे म्हणजे काय येणार आहे, इथे एफ आणि लास्ट सॉरी इथे पहिल्यांदा ही ट्रू आणि लास्ट सुद्धा ट्रू, बाकी दोन्ही ठिकाणी काय येणार आहे, फॉल्स. आता पुढे काय सांगितलेलं आहे त्यांनी, बघू शकता इथे पी अँड निगेशन ऑफ क्यू हे अँड ने जॉईन करायचं आहे. अँड म्हणजे बोथ आर टी देन टी. बघा फक्त सेकंड मध्येच टी आहे, बाकी सगळीकडे काय येणार आहे, एफ. त्यानंतर बघा पुढे क्यू. क्यू म्हणजे हे आणि त्याच्यानंतर निगेशन ऑफ पी. निगेशन ऑफ पी म्हणजे ही व्हॅल्यू. या दोघांमध्ये अँड जॉईन करायचं. तर अँड नी म्हणजे इथेच टी, बाकी सगळीकडे काय येणार आहे, फॉल्स. तर आता ह्याला ए आणि बी कन्सिडर करणार आहोत आपण. ह्याला ए आणि ह्याला बी, आणि दोन्ही कशाने जॉईंट आहेत, ऑरने. तर ऑरने जॉईन कसं करणार आहे बघू शकता तुम्ही. ऑरनी म्हणल्यावरती काय येणार आहे, बोथ एफ देन एफ. बघा पहिलंच एफ आहे, इथे सुद्धा एफ, लास्ट सुद्धा एफ, इथे ट्रू आणि इथे सुद्धा काय येणार आहे मग ट्रू. आता मेन हे कशावर कम्पेअर करायचं आहे, निगेशन ऑफ डबल इम्प्लिकेशन म्हणजे हे याचं निगेशन. म्हणजे काय येणार आहे, एफ टी टी एफ. तुम्ही कम्पेअर करा, हे फायनल दोन आन्सर बरोबर बघू शकता तुम्ही. हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे आणि हे. अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 10 ही झालेलं आहे. नेक्स्ट आता क्वेश्चन नंबर 3 कडे जाऊया आपण. क्वेश्चन नंबर 3 मध्ये तेच करायचं. आता फक्त इथे सांगायचं आहे टॉयटॉलॉजी. आता टॉयटॉलॉजी कधी असतं, ज्यावेळी सगळे आन्सर ट्रू येतं. कॉन्ट्रडक्शन कधी असतं, ज्यावेळी सगळे आन्सर एफ येतात. आणि नंतर कंटिन्युअन्सी कधी असतं, ज्यावेळेस टी एफ वगैरे मिक्स मध्ये येणार. टी एफ वगैरे असं काय आलं तर त्याला कंटिन्युअन्सी म्हणणार आहे. तर हे आपल्याला आता सॉल्व्ह करायचं आहे. तर बघा पहिला सेम क्वेश्चन ही काही वेगळं करायचं नाही. म्हणजे इथेही ट्रू ट्रू, फॉल्स फॉल्स, टी एफ. दोघांचं अँड आहे. अँड म्हणजे काय, बोथ ट्रू देन ट्रू, बाकी सगळे काय येणार आहे, फॉल्स. त्यानंतर ऑर आहे बट उलट आहे. उलट म्हणजे कसं, पहिल्यांदा क्यू आहे आणि नंतर काय पी आहे. तर आणि दोघांमध्ये ऑर आहे म्हणजे बोथ एफ देन एफ. बघू शकता तुम्ही बोथ एफ, तर लास्ट आहे इथे एफ, बाकी सगळीकडे काय येणार आहे, टूच येणार. आणि ह्याला हे दोन, ह्याला ए कन्सिडर करणार, ह्याला बी. ए आणि बी ला इम्प्लिकेशन
इम्प्लिकेशन म्हणजे टी एफ असेल तरच एफ, पण इथे असं कुठंच नाहीये, मग सगळ्यांचे आन्सर काय येणार आहे? ट्रूच येणार आहे. सगळ्यांचे आन्सर ट्रू, तर या सगळ्याच्या इथे खाली काय लिहिणार आहे? हे काय कुठला स्टेटमेंट आहे? टॉयटॉलॉजी स्टेटमेंट. बस एवढंच आन्सर आहे. क्वेश्चन नंबर 2 कडे जाऊया आपण आता. इथे तेच करणार आहे आपण आता. पहिले काय लिहिणार आहे? ट्रू ट्रू, फॉल्स फॉल्स, ट्रू फॉल्स, ट्रू फॉल्स. निगेशन ऑफ पी म्हणजे एफ एफ, ट्रू ट्रू. याचं काय येणार आहे? निगेशन ऑफ पी ऑर. आता बघा, निगेशन ऑफ पी म्हणजे हे आणि ऑर क्यू आहे. क्यू म्हणजे इकडची व्हॅल्यू. तर हे ऑर नाही, तर ऑर काय? बोथ एफ असेल तर काय आन्सर असतं त्याचं? बोथ एफ असेल तर एफ. बघा आहे का बोथ एफ? काय बघा, बोथ एफ फक्त इथंच आहे तरच आन्सर त्याचं एफ आहे. बाकी सगळीकडे आन्सर काय येणार आहे? ट्रू. त्यानंतर इम्प्लिकेशन. इम्प्लिकेशन म्हणजे टी एफ असेल तरच एफ असतं. बघा बरं, टी एफ आहे, टी एफ आहे तरच एफ, बाकी सगळीकडे काय येणार आहे? ट्रू. आता ह्याला ए कन्सिडर करणार आहे आपण आणि ह्याला बी कन्सिडर करणार आहे. दोघांच्या मध्ये इम्प्लिकेशन मध्ये बोथ टी असेल, बोथ सेम असेल तर टी. बघा बरं, बोथ सेम कुठे? इथे टी, इथे टी, इथं पण टी, इथे पण टी. हे पण काय झालं आपलं? टॉयटॉलॉजी. आय होप सगळ्यांना समजतं मी काय करतोय. क्वेश्चन नंबर 3 कडे जाऊया आता. क्वेश्चन नंबर 3 त्याच पद्धतीने सॉल्व्ह करायचे आपल्याला. टी टी एफ एफ, टी एफ टी एफ. निगेशन आलं की काय येणार आहे? दोन्ही अपोजिट म्हणजे एफ एफ टी टी, त्यानंतर एफ टी एफ टी. निगेशन, दोन्ही निगेशन अँडनी म्हणजे बोट टी टी असेल तर टी यायला पाहिजे. बघा बोट टी कुठे आहे? फक्त लास्ट ठिकाणी, इथे टी, बाकी सगळीकडे काय येणार आहे? फॉल्स. आता जे आन्सर आले त्याचं पण निगेशन म्हणजे ट्रू ट्रू ट्रू, आणि इथे काय येणार आहे? एफ. आणि हे सगळ्याला परत कशाने करायचं आहे? क्यूनी ऑर करायचं. म्हणजे हे जे आन्सर आलेलं आहे आपलं, त्याला काय करायचं आहे? क्यूनी ऑर मध्ये. ऑर मध्ये काय असतं? बोथ एफ देन एफ. बघा बरं, बोथ एफ कुठे कुठे? लास्ट आहे, मग एफ. बाकी सगळीकडे काय येणार आहे? मग ट्रूच येणार आहे. सगळ्यांना समजतंय. अशाला काय करायचं? मग बोथ असं आन्सर आलं, मिक्स आलं, तर ट्रू एफ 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 पण नाही आलं, टी टी पण नाही आलं, अशाला काय म्हणतात बघू शकता इथं? कॉन्टिजन्सी. कॉन्टिजन्सी मध्ये तिथं आन्सर लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे. आता तसंच क्वेश्चन नंबर 4, 5 तुम्ही करावे असं मला वाटतं. तुम्हाला हवं असेल तर मी टेबलचे मला स्क्रीनशॉट काढण्यासाठी आणून देतो. क्वेश्चन नंबर 4 आणि 5 तुम्हीच करायचं आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता याचा. त्यानंतर 6 आणि 7 सुद्धा तुम्हीच करणार आहे. त्याचे जवळपास सगळेच क्वेश्चन आता तुम्ही करायचे, कारण की काही वेगळे नाही आहेत, सेम क्वेश्चन. मी तुम्हाला क्वेश्चन नंबर 9 करून देतो, बाकी तुम्हीच करायचे. आता बघा, क्वेश्चन नंबर 9 मध्ये काय करायचं आहे आपल्याला? ट्रू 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 ट्रू. इथे एफ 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 एफ, इथे ट्रू ट्रू एफ एफ ट्रू ट्रू एफ एफ, इथे टी एफ टी एफ टी एफ अँड टी एफ. निगेशन ऑफ पी म्हणजे टीच्या उलट येणार आहे, पीच्या, म्हणजे एफ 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 ट्रू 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 येणार आहे. आता निगेशन ऑफ पी इम्प्लिकेशन क्यू. बघा, निगेशन ऑफ पी म्हणजे इथे आणि इम्प्लिकेशन ऑफ क्यू म्हणजे इथे. तर यांचं काय करणार आहे? इम्प्लिकेशन म्हणजे टी एफ आले तर एफ. मग आपल्याला पहिल्यांदा पी एफ म्हणजे बघा कुठे कुठे टी आहे. जिथे एफ असेल तिथे सरळ टी लिहून घ्या. बघा इथे एफ आहे तर टी लिहिलं, टी टी टी. आता इथे बघणं गरजेचं आहे. क्यू म्हणजे टी टी आलं, इथे सुद्धा टी येणार आहे, इथे सुद्धा टी येणार आहे. लास्ट फक्त दोघांच्या ठिकाणी काय येणार आहे? एफ. का? तर हे बघू शकता तुम्ही इथे. बघा ट्रू आहे, नंतर एफ आहे, मग एफ येणार. इथे पण ट्रू आहे, इथे एफ आहे, म्हणजे एफ येणार. बरं ठीक आहे. आता पुढे पी आणि पी आणि आर हे अँड मध्ये आहेत. अँड मध्ये बोथ ट्रू दॅन ट्रू. बघा बरं, पी आणि आर म्हणजे बोथ ट्रू आहेत ना. बोथ ट्रू असेल तर काय असतं? ट्रू. म्हणजे पहिले दोघंच आहेत, म्हणजे इथे ट्रू, बट सेकंडच्या इथे काय येणार आहे? एफ. वाटलंच तर मी ते ड्रॉ करतो, तुम्हाला समजेल नीट.
हे पहिला पी आहे आणि नंतर कोण आहे आर. बघून करू शकता तुम्ही. पी एफ नंतर कोण आहे पी एफ नंतर अगेन पी नंतर परत एफ नंतर सगळीकडे काय येणार आहे एफ असेल. नंतर अगेन आता हे दोन म्हणजे ह्या पहिल्याला आपण ए कन्सिडर करूया, दुसऱ्याला बी कन्सिडर करूया आणि दोन्ही अँडनी जॉईंट आहेत. म्हणजे दोन्ही अँडनी जॉईंट आहेत अशा वेळेस काय करणार आहे आपण बघू शकता तुम्ही. दोन्ही जर अँडनी जॉईंट असतील तर टी टी असेल तर टी बाकीच्या इकडे एफ. बघा इथे काय येणार आहे मग पहिल्या दोघांच्या इथे म्हणजे हे दोन फक्त कन्सिडर करणार आपण हे. तर इथे बघू शकता सांगू शकता तुम्ही पहिले ट्रू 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 आहे म्हणजे याचा आन्सर ट्रू. इथे एफ इथे ट्रू इथे एफ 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 आणि अगेन एफ. संपलेलं म्हणजे हे काय झालं कॉन्टिन्युअन्सी. संपलेलं आहे. तर आय होप उरलेली एक्सरसाइज तुम्ही सॉल्व्ह करता. थँक्यू.